भरलेली शिमला मिरची कशी बनवायची ते आपण बघूया। कढईमध्ये 3 छोटे चम्मच तेल घेतलेलं आहे। अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, एक बारीक चिरलेला कांदा तेलामध्ये परतून घ्यायचं। थोडा वेळ परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी लसूण मिरचीची पेस्ट टाकलेली आहे, एकत्र करून घेतलेला आहे, ती पण त्याच्यामध्ये टाकायची। आणि 2 मिनिट परतल्यानंतर छान परतून घ्यायचं। आता याच्यामध्ये मी 3 मीडियम साईजचे बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत, ते मॅश करून घ्यायचे। आपल्याला इथे मोकळी भाजी बनवायची आहे बटाट्याची शिमला मिरचीमध्ये भरण्यासाठी। त्याच्यामध्ये हळद टाकली आहे मी आणि बटाटे टाकायचे। थोडी भाजी झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा, तो पण परतून घ्यायचा आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं। ते अतिशय सोपी अशी मोकळी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे। वरून कोथिंबीर टाकायची, छान परतून घ्यायचं आणि भाजी थंड होऊ द्यायची। थोडी थंड झाल्यानंतर ती आपल्याला मिरचीमध्ये भरायची आहे। या इथे मी 5 शिमला मिरची घेतल्या आहेत। आता त्याच्यामधल्या बिया आपल्याला सगळ्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे सोप्या पद्धतीने काढता येतात त्या। ह्या माझ्या बिया काढून झालेल्या आहेत। आता ही शिमला मिरची त्याच्या मागचं पण काढायचं थोडं थोडं चाकूच्या मदतीने, जेणेकरून त्या कढईत उभ्या राहतील। आता थोडी थोडी करून सगळ्या मिरचीमध्ये आपल्याला ही जी बटाट्याची भाजी बनवली आहे ती भरून घ्यायची आहे। थोडीशी ना दाबूनच भरायची भाजी, असं ढिल्या ढिल्या नाही ठेवायच्या। भाजी भरून झालेली आहे। आता तीच कढई घ्यायची, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आणि तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकायचं। जिरं छान तडतडू द्यायचं आणि त्याच्यावर फक्त ह्या अशा मिरच्या ठेवून द्यायच्या आणि झाकण ठेवायचं। 2 मिनिट राहू द्यायचं आणि परत बघायचं झाल्या की नाही। तर खालून होतील त्या, परत साईडनी होऊ द्यायच्या त्या। शिमला मिरची लगेच होते, फक्त आपल्याला सगळीकडून त्या परतून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्या कच्च्या नाही राहतील। मध्ये मध्ये चेक करायच्या आणि जिकडे नाही झाल्या तिकडे पण चांगल्या परतून घ्यायच्या। अशा छान खरपूस होऊ द्यायच्या त्या। वरून थोडं मीठ टाकायचं, परत एक वेळ परतायच्या, झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची। आता ह्या झालेल्या आहेत, एक 10 मिनिटात होऊन जातात त्या। अतिशय छान अशा दिसतायत। आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते।
तुम्ही पण बनवा, अतिशय छान होतात सोप्या पद्धतीने. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तयार आहे अशी भरलेली शिमला मिरची.